शामनगरीचे सन्माननीय नगरसेवक शेखर मोरे पाटील, सातारा जिल्हा परिषदेचे सन्माननीय सदस्य जयवंतराव भोसले, साई शक्ती पतसंस्थेचे सन्माननीय व्यंकटराव मोरे बापू या सर्व अतिथी मान्यवरांचं या हॉटेलच्या परिसरामध्ये आगमन झालेलं आहे। महाराज साहेबांचं या कार्यक्रमामध्ये अभय जगताप विलासपूरचे सन्माननीय उपसरपंच अमोलजी नलवडे, मित्र कोल्हापूर या ठिकाणी सर्वात बाबाराजांना पुष्पगुच्छ देऊन देखील सन्मानित करण्यात येते। जोरदार टाळ्या वाजवूया सन्माननीय बाबाराजांच्या या सत्कारासाठी। आजच्या या समारंभाचे उद्घाटन अमृत चव्हाण ही फ्रँचायझी सुरू करू शकले आहेत। जोरदार टाळ्या वाजवूया तर या फ्रँचायझी होल्डरच्या सत्कारासाठी देखील अभिजित आणि तेजस या दोघांचंही खूप सारं अभिनंदन। तुम्ही सर्वजण देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी सर्वजण आजच्या या उद्घाटनाच्या निमित्तानं एक केक सन्माननीय महाराज साहेबांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आणि या जागेवरच आपण सर्वांनी उपस्थित व्हा अशी विनंती आहे। गोडोली येथे खांडोळी या नवीन रेस्टॉरंटचं आज शुभारंभ होतोय। या शुभारंभ प्रसंगी उपस्थित असलेले आपले नगरसेवक शेखर मोरे पाटील, त्याचबरोबर व्यंकटराव मोरे आपले सर्वांचे मार्गदर्शक, त्याचबरोबर पोपटराव, त्याचबरोबर आपले फिरोजबाई, बाळासाहेब मामूलकर, पोपू माने, सगळे सर्व पत्रकार आणि निखिल माळी वगैरे सगळेच आज जयवंतदादा सगळेच इथं उपस्थित आहेत। त्याचबरोबर या खांडोळी या फ्रँचायझीचे मालक मान्य तेजस आणि अमृत आपल्या इथं सुरू केलं अमृत आणि मेन जे तेजस आणि अभिजित दोघं पण कोल्हापूरहून इथं आलेत। अमृतनं पण आता इथे साताऱ्यामध्ये ही फ्रँचायझी सुरू करण्याचा त्याचं काय इच्छा झाली हे त्यानं सांगितले आणि खरं म्हणजे मी त्या दिवशी घरी असताना मला ही पत्रिका बघूनच फार आकर्षण वाटलं। कारण पहिल्यांदा असं अंड्याच्या आकाराची काहीतरी वेगळं बघायला मिळते आणि नक्कीच असं काहीतरी वेगळं असले की लोकांचं आपोआप आकर्षण होतं ही वस्तुस्थिती आहे। आणि आज नाव पण वेगळं आहे, पण जसं सुनील मोरे पाटलांनी सांगितले की खांडोळी म्हणजे इतिहासामध्ये आपण हे गेले की जे मारून टाकलं खांडोळी गेले म्हणजे तुकडे तुकड्याला त्यांनी सगळं सांगितलं की इथं अंड्याचे चिकन वगैरे काय काय सुनीलला सांगितलं काय काय मिळणार आहे। मग सगळ्यांनी या नवीन फ्रँचायझीचा जी अमृत सुरू केली आहे त्याचा आस्वाद घ्यावा। आणि परिसर पण चांगला आहे, म्हणजे अतिशय सगळ्यांना इथं आल्यावर प्रसन्न वाटतंय। इथं मोकळं आहे, पार्किंगची सोय आहे, चांगल्या पद्धतीने इथं
सगळे जे इंटिरियर आहे कलरफुल असल्यामुळं नक्कीच आपल्याला सुद्धा इथं आल्यानंतर चांगलं वाटतंय सगळ्यांना. त्यामुळं सगळं जे आपण एक रेस्टॉरंटचं ॲटमॉस्फिअर म्हणतो तिथलं सगळ्या रेस्टॉरंटमधले जेवण म्हणा, काउंटर्स वगैरे या सगळ्या गोष्टीचा रंग वगैरे लाइटिंग सगळ्या गोष्टीचा कस्टमरवर परिणाम होत असतो ही वस्तुस्थिती. आणि म्हणून असं एवढं सुंदर रेस्टॉरंट आज अमृतनं त्याच्या दोन्ही या सहकारी मित्रांच्या माध्यमातून सातारकर खवय यांना उपलब्ध करून दिले. त्याचा आस्वाद सगळ्यांनी घ्यावा, अमृतचा हा व्यवसाय वाढावा अशी एक सदिच्छा शुभेच्छा देतो. आज इथं पहिली शाखा साताऱ्यात झाली आहे. यापूर्वी कोल्हापूर, गडिंग्लज, इचलकरंजी, पुणे आणि आता साताऱ्यामध्ये सुद्धा इतर ठिकाणी अमृतच्या माध्यमातून वेगवेगळ्या शाखा व्हाव्यात अशी मला वाटतं एक सदिच्छा व्यक्त केली तर काही चुकीचं होणार नाही. सातारकर खाण्याच्या बाबतीत पण तसे खवय्ये आहेत सगळे. त्यामुळं चांगलं जे असेल ते साताऱ्यामध्ये चालतं ही वस्तुस्थिती आपण बघत आलोय. चांगले रेस्टॉरंट जे अनेक वर्ष आहेत चांगल्या पद्धतीनं जेवण देतात कस्टमरना, म्हणजे सॅटिस्फॅक्शन जे असतं ते ज्यांना हे होतं आणि क्वालिटी जे कायम टिकवून ठेवतात ते रेस्टॉरंट साताऱ्यामध्ये आजपर्यंत हयात चाललेले. काही छोटे मोठे हॉटेल सुरू झाले, बंद झाले, पण असे ज्या याच्यावर चवीच्या बाबतीत आणि क्वालिटीच्या बाबतीत, सर्व्हिसच्या बाबतीत जिथं कॉम्प्रोमाइज होत नाही ते रेस्टॉरंट 100% चालतात. आणि त्याचंच एक उदाहरण खांडोळीच्या माध्यमातून साताऱ्यात होईल अशी मला 100% खात्री आहे. अमृतला आणि तेजस, अनिकेत यांना मनापासून आजच्या या फ्रँचायझीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि भरपूर यश आपल्याला मिळावं. सातारकर खवय्यांच्या पसंतीला नक्कीच आपलं हे खांडोळी रेस्टॉरंट, खांडोळी नितीन्स कॅन्टीन ॲक्च्युली त्याचं नाव आहे, तर हे सातारकर खवय्यांच्या पसंतीला नक्की उतरल अशी खात्री मनामध्ये बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.